अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राइब करा, लाईक करा आणि शेअर करा। दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने कोपरगाव शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात आले की दिवाळीची खरेदी आपल्या गावातीलच व्यापाऱ्यांकडून करावी। स्थानिक दुकानदारांची दिवाळी ही आनंदात साजरी होण्यासाठी प्रत्येक नागरिकाने पुढाकार घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे। असोसिएशनच्या वतीने कोपरगाव शहरातील बस स्थानक ते समता बँक या मुख्य मार्गावरून विद्युत रोषणाई करून आकर्षक सजावट करण्यात आली आहे। रस्त्याच्या मधोमध लावण्यात आलेल्या पोलवर सुंदर लाईट माळांची सजावट करत आपली खरेदी आपल्या गावातच असे संदेश देणारे बॅनर लावण्यात आले आहे। असोसिएशनचे पदाधिकारी म्हणाले की शहरातील व्यापाऱ्यांनी अनेक आकर्षक सवलती, नवीन वस्तू आणि उत्तम सेवा ठेवली आहे। त्यामुळे दिवाळीच्या खरेदीसाठी कोपरगावकरांनी शहरातीलच दुकाने निवडावीत। आपल्या खरेदीमुळे स्थानिक व्यापाऱ्याला बळ मिळेल आणि सर्वांची दिवाळी अधिक प्रकाशमय होईल।